पाठ क्रमांक 7. माझी मराठी. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील आकृत्या पूर्ण करा. अ. कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते. मुलगी. आ. खरा भाग्यवंत. उत्तर. मराठी भाषेचे अमृत प्राशन करणारा. मराठी भाषेची वैशिष्ट्ये. भावनांना अर्थ देणारी. विविध बोलींनी सजलेली. कोणत्याही पंथाबाबत भुजाभाव न करणारी. मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द. आई. अमृत. रत्नकांचन. प्रश्न 2. खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अ. विविध बोलींमुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे. उत्तर. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लिहून या नाना बोली माझी मराठी सजली. आ. माझ्या मराठीची ओवी दूर देशांतही ऐकायला मिळते. उत्तर. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. प्रश्न 3. खालील कवितेच्या ओळींतील भाव तुमच्या शब्दांत लिहा. माझी भाषा माझी आई. अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. उत्तर. माझी मराठी भाषा माझी आई आहे. ती माझ्या प्रत्येक भावनेला शब्दरूप देते, अर्थ देते. अशा आईचे आपण कायम उपकार मानावेत. तिच्या ऋणातून कधीही मुक्त होऊ नये. प्रश्न 4. खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. 1. ऋण. 2. थोरवी. 3. उतराई. 4. भाषा. एक. ऋण. भगवंताचे ऋण चुकवणे ही अशक्यप्राय गोष्ट होय. 2. थोरवी. छत्रपती शिवाजी महाराजांची थोरवी अवर्णनीय आहे. 3. उतराई. आपण आईच्या प्रेमाचे उतराई कधीच होऊ शकत नाही. 4. भाषा. जगात टिकून राहण्यासाठी विविध भाषांचे ज्ञान असणे गरजेचे आहे. जागतिक मराठी राजभाषा दिनाचे तुमच्या शाळेत आयोजन करायचे आहे. त्यासाठी तुम्ही कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन कराल, त्याची यादी तयार करा. उत्तर. खालील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करता येईल. 1. कविता वाचन. 2. कथाकथन स्पर्धा. 3. वक्तृत्व स्पर्धा. 4. निबंध कथालेखन स्पर्धा. 5. प्रसिद्ध लेखक कवी यांची मुलाखत. 6. वादविवाद स्पर्धा. 7. मराठी पुस्तक प्रदर्शन. कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. 1. आई. 2. भिजली. 3.
थोरवी. एक, आई, उत्तराई, देई. दोन, भिजली, सजली, बोली. तीन, थोरवी, ओवी. खाली दिलेल्या भेट कार्डावर तुमच्या आवडत्या मित्र, मैत्रिणीच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा संदेश तयार करा. प्रिय श्रावणी, फुलासारखा सुगंध नेहमी तुझ्या जीवनात दरवळावा, दुःख तुझ्यापासून कोसभर दूर राहावे, हास्याचा गुलकंद तुझ्या जीवनात सदा मुरावा हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. तुला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. तुझी मैत्रीण स्नेहल. खालील तक्त्यात तुमच्या आवडत्या सणांची नावे लिहून त्या निमित्ताने तुमच्या मित्र, मैत्रिणीसाठी शुभेच्छा संदेश तयार करा व लिहा. गुढीपाडवा. स्वागत नववर्षाचे, आशा आकांक्षांचे, सुख समृद्धीचे, पडता दारी पाऊल गुढीचे. रंगपंचमी. रंग साठले मनी अंतरी, उधळू त्यांना नभी चला, आला आला रंगोत्सव हा आला. दसरा. उमलतो आनंद मनी, जल्लोष विजयाचा हसरा, उत्सव प्रेमाचा, मुहूर्त सोनेरी हा दसरा. दिवाळी. सौभाग्याचे दीप उजळती, मांगल्याची चाहूल देती, येता घरोघरी दीपावली, मनसुमने प्रफुल्लित झाली. आषाढ एकादशी. भक्तीचा सोहळा रंगे भीमातिरी, मुखी नाम सदा तुझे पांडुरंगा. मकर संक्रांत. विसरुनी जा दुःख तुझे हे, मनालाही दे तू विसावा. आयुष्याचा पतंग तुझा हा, प्रत्येक क्षणी गगनी भिडावा. गणेशोत्सव. रूप तुझे मोहक सुंदर, नाव तुझे लंबोदर, पाहता ते रूप देवा, होती सर्व चिंता दूर, गुण किती गाऊ देवा, यावे आम्हा आशीर्वाद देण्या. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.